नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऑफिसर एज्युकेशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तलाठी भरतीसाठी आपण ही सेरीज चालू केलेली आहे. याच्यामध्ये आपण जे एक्झाम झालेले आहेत त्यांच्यामधले क्वेश्चन इथे आपण कव्हर करत आहोत. ओके, जे मोस्ट प्रोबॅबली जास्त टॉपिकवरती विचारलेले आहेत ते आपण इथे कव्हर करत आहोत. इंडिव्हिज्युअल टॉपिकवरती सुद्धा आपण लेक्चर घेणार आहोत. ओके, आत्ताच वयवरती वरती लेक्चर घेतलेलं आहे. ज्यांनी कोणी ते लेक्चर बघितलेलं नाही त्यांनी ते बघा. त्याच्यामध्ये शॉर्ट ट्रिक्स ज्या आहेत त्या शेअर केलेल्या आहेत. आणि जर तुम्हाला लेक्चर युजफुल वाटलं, इम्पॉर्टंट वाटलं तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा, म्हणजे हे जी लेक्चरची सिरीज आहे ती तुम्हाला युजफुल वाटते हे नक्की मला कळेल. ओके, चला सुरुवात करू आता पहिल्या क्वेश्चनपासून. बघा पहिला क्वेश्चन, व्हिडिओ पॉज करायचा आहे तुम्हाला. तुम्हाला हे सोडवायचं आहे म्हणजे तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे, किंवा तुम्ही माझ्यासोबत सुद्धा सोडवू शकता. त्यामुळे तुम्हाला प्रॅक्टिससुद्धा चांगली होईल आणि हेच टॉपिक जे आहे ते तुम्हाला जास्तीत जास्त करायचे आहेत. बघा, ए व बी यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर दिलेलं आहे 5:3. बरोबर, 5:3 दिलेलं आहे. एचे 4 वर्षापूर्वीचे वय व बीचे 4 वर्षानंतरचे वय यांचे गुणोत्तर 1:1 दिलेले आहे. 1:1 म्हणजे काय? इक्वल आहे ते. मग आता तुम्ही एचे 4 वर्षापूर्वीचे वय किती असणार आहे? 5x-4 असणार आहे. बरोबर, आणि बीचे 4 वर्षानंतरचे वय म्हणजे 3x-4 असणार आहे. हे इक्वल असणार आहे. मग तुम्ही करू शकता हे 3 बाउंड्रीच्या इकडे आलं ते निगेटिव्ह होणार आहे. बरोबर, म्हणजे काय होणार आहे? इथं 2x होणार आहे. आणि हे जे असणार आहे ते बाउंड्रीच्या इकडे गेलं निगेटिव्हचं पॉझिटिव्ह होणार, म्हणजे 8 होणार. म्हणजे एक्सचं उत्तर किती येणार आहे? 4 येणार आहे. बरोबर, आता हे झालं एक्सचं उत्तर. आता तुम्हाला सांगितलेलं आहे की 5:3 आहे. मग तुम्हाला हे 5 ला 4 ने मल्टिप्लाय करायचं, 20 झालं. 3 ला करायचं आहे, 12 झालं. म्हणजे हे ए आहे, हे बी आहे. विचारले का बघा, एचे 4 वर्षानंतरचे वय व बीचे 4 वर्षापूर्वीचे वय यांचे गुणोत्तर काढायचे तुम्हाला. मग एचे 4 वर्षानंतरचे वय किती असणार आहे? 24. बीचे 4 वर्षापूर्वीचे वय असणार आहे 8. आणि याचं तुम्हाला गुणोत्तर काढायचं आहे. मग बघा, 8×8 8 3 24, म्हणजे ए आणि बीचं गुणोत्तर काय असणार आहे? 3:1. पर्याय क्रमांक 1 हे बरोबर आन्सर असणार आहे. ओके, बघू नेक्स्ट. मागचे पेपर का सोडवायचे आहेत? की मागचे पेपर जेवढे तुम्ही सोडवाल, कारण तुम्ही इंडिव्हिज्युअल एक एक टाईप करत बसला तर तुम्ही एकाच टॉपिकवरती तुमचा जास्त फोकस होणार आहे. म्हणून तुम्हाला डेली जे आहे ते मागचे पेपर सोडवायचे आहेत, जेणेकरून तुमचे जास्त टॉपिक कव्हर होतील. आणि काही काही जे असतात ते लॉजिकल क्वेश्चन असतात की ते कोणत्या टॉपिकमध्ये असं तुम्ही त्याला पुट करू शकत नाही. ओके, तर ते सुद्धा तुमच्या इथे कव्हर होऊन जातील. बघा, जसं टाईम अँड वर्कवरती होतं की 3 मुले 6 पुरुषांएवढे काम करतात अशा टाईपचं होतं, तसंच इथे आहे. फक्त प्राईजच्या रिलेटेड आहे. इथे काय सांगितलेलं आहे बघा, व्हिडिओ पॉज करा, तुम्ही आधी सॉल्व्ह करा आणि तुमचा आन्सर चेक करा. 6 गाई व 4 बैले यांची किंमत सारखी येते. म्हणजे जर 6 गायन विकत घेण्यासाठी 1 लाख रुपये लागत असतील तर 4 बैल घेण्यासाठी सुद्धा 1 लाख लागते. अशा काइंड ऑफ आहे. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की 6 गाई आणि 4 बैल यांची किंमत सेम असणार आहे. जर 10 गाई व 12 बैले मिळून, म्हणजे बघा, 10 गाई प्लस 12 बैल बरोबर हे घेतले तर त्यांची किंमत किती होते? 84,000. तर आता इथे तुम्हाला हे एकाच ह्याच्यामध्ये कन्वर्ट करायचं. विचारलेलं आहे बैलाची किंमत. ओके, तर तुम्ही एकाच ह्याच्यामध्ये पुट करू शकताय. बघा, आता इथे जर तुम्ही कराल तर बैल बैलामध्ये कन्वर्ट करायला सोपं जाऊ शकतं आपल्याला. तर तुम्ही इथे बैलामध्ये करू शकता, याला 3 ने गुणलं तर 12 झालं, याला 3 ने गुणलं तर 18 झालं. बरोबर, आणि इथे बघा हे बैल आहेत. बरोबर, हे बैल आहेत तर ह्या गाई आहेत. 6 4 असणार आहे. मग तुम्ही 12 बैलांची किंमत काय असणार आहे? 18 गाईंसोबत असणार आहे. म्हणजे इथं तुम्ही हे पुट करू शकता, 18 गाई म्हणजे 10 प्लस 18 ह्या गाई झाल्या. बरोबर, यांची किंमत किती असणार आहे तुमची? 84,000. मग हेच म्हणजे किती झालं? 28 गाई बरोबर काय असणार आहे तुमचं? 84,000. एवढं लिहत बसायचं नसतं एक्झाम्पलमध्ये. म्हणजेच तुम्ही एका गाईची किंमत किती काढू शकता? 28 भागिले 84,000. 28 3 84, 35.5 पाठ असणे खूप अपेक्षित आहे. म्हणजे एका गाईची किंमत 3,000 रुपये. विचारलेलं तर आहे तुम्हाला बैलाची किंमत. आता याच्यावरून तुम्हाला माहित आहे की 6 गाईंची किंमत 4 बैलांनी एवढी असते. ओके, आणि जर याला तुम्ही परत भाग घालवाल, 2×2=4, 2 बैलांची किंमत 3 गाईंनी एवढी असते. मग तुम्ही याला डायरेक्ट असं पण करू शकता की 3 गाईंची किंमत करू शकता याला. जर याला 3 ने तुम्ही मल्टिप्लाय केलं तर किती झालं? 9,000 झालं. ओके, आणि 9,000 म्हणजेच काय? 2 बैलांची किंमत आहे. मग एका बैलाची किंमत किती असणार आहे? 2/2 साडे 4,000 असणार आहे. ओके, असंही तुम्ही सोडवू शकता
किंवा तुम्ही डायरेक्ट याच्यावरून तुम्हाला समजतंय की जर एक ह्यातला जर तुम्ही परत पुढे भाग घालवला तर इथे 1.5 येणार आहे, बरोबर. मग हे तुम्ही डायरेक्ट इथे 3000 ला 1.5 ने मल्टिप्लाय करू शकता, त्याचे उत्तर सुद्धा तुम्हाला 45 रुपये येणार आहे. असंही करू शकता, असंही करू शकता, जसं तुम्हाला एग्जाममध्ये सोपं वाटेल, कॅल्क्युलेशनला सोपं जाईल तसं तुम्ही करू शकता इथे. ओके, आशा करतो तुम्हाला हे समजलं असेल. अशा टाईपचे एक्झाम्पल जे आहेत ते वारंवार विचारलेले आहेत, बऱ्याच तलाठी एक्झाममध्ये हे विचारलेले आहेत अशा टाईपचे एक्झाम्पल. बघा, 3 संख्यांची सरासरी जी दिलेली आहे तुम्हाला, 18 आहे, त्यांचे गुणोत्तर 2, 3 आणि 4 आहे, तर त्यापैकी सर्वात लहान संख्या कोणती. आपला नेक्स्ट जो लेक्चर असणार आहे त्याच्यामध्ये आपण सरासरी बघणार आहोत आणि त्याच्यामध्ये शॉर्टकट कसे वापरले जातील हे बघणार आहोत, कारण सरासरीवरती क्वेश्चन बनतात आणि ते तुम्ही तोंडीत सोडवू शकता, त्यामुळे आपण सरासरीचे जे शॉर्ट ट्रिक्स आहेत ते नेक्स्ट लेक्चरमध्ये कव्हर करू. आता सरासरी, सरासरी म्हणलं तर काय असते, बेरीज भागिले नंबर ऑफ किती आहेत संख्या त्या. आता इथे 3 संख्या दिलेल्या आहेत, सरासरी दिलेली 18. ओके, म्हणजे त्यांची बेरीज किती येणार आहे, 18 गुणिले 3 म्हणजे त्यांची बेरीज येणार आहे 54. 54 ही त्यांची बेरीज आहे. त्यांची सरासरी तर तुम्हाला 2, 3, 4 दिलेलं आहे, 2 आणि 3, 5 आणि 4, 9, म्हणजे हे 9x असणार तुमची बेरीज. मग तुम्ही असं करू शकता, 9x = 54 आणि x = 9×54, म्हणजे x ची किंमत तुम्हाला 6 आली, तुम्ही इथे ती पुट करायची आहे, बरोबर. म्हणजे 6 × 2 = 12, 6 × 3 = 18 आणि 6 × 4 = 24, बरोबर. आणि त्यांची सरासरी तुम्हाला काय सांगितलेली आहे, 18 आलेली आहे. सरासरी ही नेहमी मधली संख्या असते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि बघा, सर्वात छोटी संख्या विचारलेली आहे, याच्यावरून तुम्हाला काहीही विचारलं जाऊ शकतो. सर्वात मोठी संख्या विचारली जाऊ शकते, सर्वात छोटी विचारली जाऊ शकते, किंवा सर्वात छोटी आणि मोठ्यामधली बेरीज किती आहे, असं काइंड ऑफ क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतो. तर याच्यावरून तुम्हाला उत्तर कळलेलं असेल की पर्याय क्रमांक 3, 12. ओके, सरासरीवरती आपण ज्यावेळेला घेऊ त्याच्यामध्ये आणि तुम्हाला डिटेलमध्ये घेऊ तिथे. बघा, एकदम सोपा आहे. अशा वेळेला ज्यावेळेला टक्केवारी दिली जाते त्यावेळेला करायचं काय, एका वर्षापूर्वी एका खेड्याच्या लोकसंख्येत 10% वाढ झाली. 10% वाढ होणं म्हणजे किती, तर जरा आता सिंपल आहे एकदम. तुम्ही जर 100 घेतलं, 100 मध्ये 10% वाढ, म्हणजे 100 च्या 10% किती, 10 रुपये, म्हणजे किती होणार आहे, 110 होणार आहे. ओके, त्यानंतर सांगितलेलं आहे की 10% वाढ झाली आणि यावर्षी 20% वाढ झाली. ओके, मग आता 20% म्हणजे ही 110 च्या 20% येणार आहे. आता 20% डायरेक्ट तुम्ही गुणिले 20/100 असं करून काढू शकता, किंवा जर तुम्हाला डायरेक्ट येत असेल 11 × 2 = 22, म्हणजे जर तुम्ही 110 + 22 कराल तर 132, बरोबर. 100 होती पहिल्यांदा, त्यानंतर 10% वाढली, 110 झाली, त्यानंतर परत 20% वाढली, 132 झाली. टक्केवारी काढायचं तुम्हाला माहित असेल, एक्स गुणिले समजा 10% असेल तर भागिले असं करायचं असतं 100. तर बघा, 100 होती, 100 वरून 132 झाली. मग आता मी तुम्ही सांगा की परसेंटेज किती वाढलं, बरोबर, 32%. जर हे 100 जर 180 झालं असतं तर टक्के किती असणार होते, 80% असणार होते. हे सिंपल आहे डायरेक्ट, त्यामुळे इथे डायरेक्ट तुम्ही याचा आन्सर 32% करू शकता. काहीच याच्यामध्ये कॅल्क्युलेशन नव्हतं, तोंडी उत्तर सुद्धा हे काढता येऊ शकत होतं. नेक्स्ट बघा, खूप इम्पॉर्टंट असं आहे, सरासरी झाल्यानंतर आपण स्पीड टाइम डिस्टन्स जे आहे त्याचे शॉर्टकट जे ट्रिक आहेत त्या आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू, कारण याला सुद्धा खूप सिंपल अशी शॉर्ट ट्रिक्स आहेत. ओके, तर बघा, ताशी 80 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या 120 मीटर लांबीच्या आगगाडीस 1.080 किलोमीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल. ओके, स्पीड किती आहे, 80 किलोमीटर पर आर, बरोबर. बोगदा गाडीची लांबी किती आहे, 120 मीटर, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला, हे मीटर आहे. बोगदा कितीचा आहे, 1.080 किलोमीटर. आता हे किलोमीटरला मीटरमध्ये करण्यासाठी तुम्ही काय कराल, 1000 ने गुणाल, म्हणजे हे किती होणार आहे, 1080 मीटर, बरोबर. आता काय करायचं आहे, तुम्ही आता विचार करा की बोगदा ओलांडायचा आहे. बोगदा ओलांडायचं म्हणजे काय, त्या बोगद्यामधून ती गाडी बाहेर आली, ट्रेन बाहेर आली, म्हणजे नाही तर ट्रेनचा जो शेवटचा डब्बा आहे, शेवटचा डब्बा ज्यावेळेला बाहेर जाईल त्यावेळेला ट्रेनने बोगदा ओलांडला असं आपण म्हणणार आहे. म्हणजे ट्रेनला बोगदा प्लस ट्रेनची लांबी पूर्ण कव्हर केली पाहिजे, त्यावेळेला बोगदा कम्प्लीट होणार. म्हणजेच काय, ट्रेनची लांबी 120 आणि हे 180 एवढं डिस्टन्स तिला कव्हर करायचं आहे.
म्हणजेच किती 120 अधिक 1080 म्हणजेच किती 1200 जे आहे ते मीटर ट्रेनला ट्रॅव्हल करायचं आहे. मग आता तुम्हाला करायचं काय आहे, 1200 भागिले ट्रेनचं स्पीड किती आहे, 80 किलोमीटर, बरोबर. मग तुम्ही 80 हे करायचं आहे, आणि हेच करताना तुम्हाला इथे काय करायचं आहे, गुणिले 18/5 घ्यायचं आहे. आता हे 18/5 कसं ते मी सांगतो तुम्हाला. आता हे कॅल्क्युलेशन करू आपण. 0 ला 0 गेलं, 15 8 20, बरोबर. 5 1 5, 5 3 15 आणि 18 3 54, म्हणजेच उत्तर काय असणार आहे, 54 सेकंद्स, बरोबर. म्हणजे याचं उत्तर काय, पर्याय क्रमांक 2. आता हे 18/5 का आलं, हे 80 जे आहे ते किलोमीटर पर आर आहे. मग तुम्ही किलोमीटर पर आरला ज्या वेळेला कन्वर्ट करणार, त्यावेळी कसं करणार आहे, तुम्ही त्याला जे आहे ते पूर्ण मीटरमध्ये तुम्ही कन्वर्ट करणार आहे, बरोबर. त्यामुळे तुम्ही जे असणार आहे ते असं करणार, म्हणजे तुमचं 3600 कशाचं असणार आहे, सेकंद, गुणिले तुमचं 1000 जे असणार आहे ते मीटर करणार आहे, ओके. आणि मग त्याला हे 0 ला हे 0 जाईल, ओके, आणि 18/5 होईल, ओके. मी इथे तुम्हाला ते दाखवतो, बरोबर. बघा, किलोमीटर पर आवर आहे तुम्हाला, ओके. मग हे तुम्ही किलोमीटर पर आवरचं मीटर पर सेकंद कसं करणार, तर 3600 म्हणजे सेकंद झाले, बरोबर, तासाचे 60 गुणिले 60, बरोबर. आणि जे किलोमीटर आहे त्याचे 1000, हे 0 ला हे 2 0 गेले आणि भाग घालवाल तर 18/5, बरोबर. 5 5 दुनी 10 आणि 18 दुनी 36, म्हणून हे 18/5 घ्यायचं असतं. तुम्हाला जेवढा डिस्टन्स फॉर्म्युलाच आहे त्याचा, हे ज्यावेळेला ट्रिक्स घेईन त्यावेळेला क्लिअर करेन, डिस्टन्स गुण भागिले तुम्हाला स्पीड जे आहे ट्रेनचं ते गुणिले 18/5, हा एवढा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवला की तुम्ही डायरेक्ट आन्सर काढू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हे लेक्चर कसं वाटतंय हे तुम्ही नक्की कळवा. तुमच्या कमेंट जे आहे, तुमचा लाईक जो आहे, हीच एक प्रेरणा असते नेक्स्ट लेक्चर बनवण्यासाठी, ओके. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.